ऑफ पार्टनर तुम्हाला नाव दिसतच असेल। ओके, पार्ट 1 थिअरी, हा आहे पार्ट 1 थिअरीचा। याच्यामध्ये CA CS शी रिलेटेड इम्पॉर्टंट लेक्चर आहे। याचा फायदा CA CS च्या मुलांना तर होणारच आहे, त्यासोबत याचा फायदा 11-12 म्हणजे 12th मध्ये जे रिटायरमेंट ऑफ पार्टनर आहेत त्यांनाही होऊन जाईल। ओके, RSML मधून ऋतुजामाळी 95% घेऊन आलेले आहेत। त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये 100 मार्क्स आहेत आणि मॅथ्समध्ये 99 मार्क्स आहेत। आपण सर्वच सब्जेक्टची टीचिंग देतो, त्याच्यापैकी हे 2 सब्जेक्टचे आपण तिचे मार्किंग टाकलेले आहे, बाकीच्याही सब्जेक्टचे असेच चांगल्यापैकी मार्किंग विचारले। आणि दुसरी विद्यार्थिनी आहे MBCL मधून संकाई श्रुती, 90% आणलेले आहेत, अकाउंटमध्ये 96 आहेत आणि SP OCM याच्यामध्ये तिचे जास्त प्रमाणात मार्किंग आलेले आहे। ओके, तर हे तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडला याच्यामध्ये तुम्हाला त्याची पूर्ण त्यांचा रिझल्ट मी शो करेल, नाहीतर मग तुम्ही आपल्या फेसबुक पेजवरती जाऊनही पाहू शकतात किंवा इंस्टाग्रामवरती जाऊनही पाहू शकतात किंवा यासोबतच यूट्यूबवरती मी पूर्णपणे मुलांच्या रिझल्टचं एक पूर्णपणे त्याच्यावरती व्हिडिओ लेक्चर अपलोड करणार आहे, ते पहा। दॅट्स वाय वी टीच ऑल सब्जेक्ट, म्हणून तर आम्ही काय करतो, सर्वच सब्जेक्टची टीचिंग प्रोव्हाइड करत असतो। ओके, तर आपल्या क्लासेसचं नाव आहे SNG प्रोफेशनल अकॅडमी महाराष्ट्र, सर्व महाराष्ट्रामध्ये याच्यामधून यूट्यूब मार्फत तुम्हाला टीचिंग दिली जाते। तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा आमचे अजून व्हिडिओ लेक्चर्स पाहिजे असतील जे प्रायव्हेटमध्ये आम्ही ठेवलेले आहेत, ते व्हिडिओ लेक्चर पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात। व्हॉट्सअप नंबर आहे 8888906506। तर उशीर न करता डायरेक्टली जाऊयात आपल्या टॉपिककडे, रिटायरमेंट ऑफ पार्टनर। याचं इंट्रोडक्शन समजून घेऊयात। पहिल्यांदा इंट्रोडक्शन, रिटायरमेंट ऑफ पार्टनर। अ पार्टनर में रिटायर, पार्टनर केव्हा रिटायर होतो तर खालील केसेसमध्ये। पहिल्यांदा बाय गिव्हिंग नोटीस टू रिमेनिंग पार्टनर्स इन द केस ऑफ पार्टनरशिप ॲट विल। पार्टनरशिपचे प्रकार आहेत। पार्टनरशिपच्या प्रकारामध्ये बाय गिव्हिंग नोटीस, त्या पार्टनरला पार्टनर रिटायर केव्हा होऊ शकतो, त्याला एकतर नोटीस द्यावी लागेल। ओके, कोणती पार्टनरशिप असेल तर पार्टनरशिप ॲट विल। ज्यावेळेस पार्टनरशिप ॲट विल आहे त्यावेळेस त्या पार्टनरला त्याच्यामध्ये नोटीस देऊन त्याला रिटायर होता येईल। पुढचा पॉइंट आहे याच्यामध्ये, इन अकॉर्डन्स विथ द ॲग्रीमेंट बाय द पार्टनर। पार्टनरनी ज्यावेळेस ॲग्रीमेंट बनवलं होतं, ज्याला की आपण पार्टनरशिप डीड म्हणतो किंवा आर्टिकल्स ऑफ पार्टनरशिप म्हणतो, त्यावेळेस ते रिटायर होऊ शकतात त्याच्यामध्ये। ओके, त्या कंडिशननुसार ते रिटायर होऊ शकतात, डायरेक्टली रिटायर नाही। इन अकॉर्डन्स विथ द ॲग्रीमेंट बाय द पार्टनर्स। ओके, या पद्धतीने एक रिटायर होऊ शकतात। पहिला पॉईंट काय पाहिला, बाय गिव्हिंग नोटीस टू रिमेनिंग पार्टनर्स इन केस ऑफ पार्टनरशिप ॲट विल। ओके, पार्टनरशिप ॲट विल इन अकॉर्डन्स विथ द ॲग्रीमेंट बाय द पार्टनर। दुसरा पॉइंट, इन अकॉर्डन्स विथ द ॲग्रीमेंट बाय द पार्टनर। ओके, नेक्स्ट पॉइंट आहे याच्यामध्ये, विथ द कन्सेंट ऑफ ऑल पार्टनर्स। सर्वच पार्टनर्सची संमती घेऊन पण ते रिटायर होऊ शकतात याच्यामध्ये। ओके, मग हे आहे इंट्रोडक्शन, पार्टनरशिप रिटायर, पार्टनर रिटायर कशा प्रकारे होऊ शकतो। ओके, मग आता पुढचा पॉइंट आपल्याला समजून घ्यायचा आहे की याच्यामध्ये रिटायरमेंट म्हणजे एक 3 पार्टनरचं एक्झाम्पल घ्यायचं। पहिले आहे घोलू, दुसरा आहे मोलू आणि तिसरा आहे ढोलू। ओके, मग घोलू, मोलू आणि ढोलू यांचे एक्झाम्पल घेऊन आपल्याला काय समजून घ्यायचंय तर जाऊया पुढच्या स्लाइडकडे। पुढच्या स्लाइडवरती दिलेले पहा, ही घोलू, हा मोलू आणि हा जो आलेला आहे हा ढोलू। ओके, ह्या तिघांची पार्टनरशिप होती। ह्या तिघांची पार्टनरशिपची डेफिनेशन पाहतानाच आपण काय पाहिलं होतं, वेअर मिनिमम 2 पर्सन्स कम टुगेदर। ओके, अँड दे शेअर द प्रॉफिट्स ऑफ दॅट बिझनेस। ओके, कॅरीड ऑन बाय ऑल और एनी ऑफ देम ऍक्टिंग फॉर ऑल। जिथं 2 किंवा 2 पेक्षा जास्त व्यक्ती आहेत, इथं 3 व्यक्ती दिलते आपल्याला, त्याच्यापैकी एक व्यक्ती काय म्हणतोय, जसं की ढोलू काय म्हणतोय, ढोलू हा रिटायर व्हायचं बघतोय, लिव्ह द पार्टनरशिप फर्म, तो पार्टनरशिप फर्म सोडून जायचा विचार करतोय। म्हणून तर याच्यामध्ये ढोलूचा काय रोल याच्यात दिलेला आहे, रिटायरिंग पार्टनर। कोणता पार्टनर, हा जो ढोलू याच्यामध्ये आहे, हा ढोलू कोणता पार्टनर आहे याच्यामध्ये, रिटायरिंग पार्टनरचा रोल याच्यामध्ये करत आहे। ओके, मग हा ढोलू रिटायरिंग पार्टनर, मग नंतरून पार्टनर, आधीचे 3 पार्टनर कोण कोण होते, घोलू, मोलू आणि ढोलू। आता याच्यामध्ये नंतरून गेल्यानंतर ढोलू रिटायर झाल्यानंतर राहणार कोण कोण, घोलू आणि मोलू। म्हणजे हे कंटिन्युइंग पार्टनर झाले पुढे। हे दोघं जण कोण झाले, कंटिन्युइंग पार्टनर, आणि हा जो ढोलू आहे हा रिटायरिंग पार्टनर झालेला आहे त्याच्यामध्ये। ओके, लिव्ह द पार्टनरशिप फर्म। मग याच्यामध्ये आपल्याला काय समजून घेता येईल की तो पार्टनरने रिटायर झाल्यानंतर आपल्याला काय फायदा होईल याच्यामध्ये, तर तो समजून घेऊया। ओके, तर यांचा ओल्ड रेशो होता 1:1:1। म्हणजे सपोज याच्यामध्ये जर एक एक्झाम्पल घेतला आपण, यांचं पहिल्यांदा प्रॉफिट झाला 3000 रुपये।
3,000 रुपये झाल्यानंतर तिघांचा इक्वल रेशो आहे. तिघ जण किती वाटून घेणार आहेत? 1,000 रुपये, 1,000 रुपये, 1,000 रुपये असे तिघ जण वाटून घेतील. आता हा जो रेशो होता हा जुने पार्टनर जुन्या पद्धतीने वाटून घेत होते. म्हणजे हा जो रेशो होता हा ओल्ड रेशो होता. कोणता रेशो होता? ओल्ड रेशो होता. मग याच्यामध्ये आपल्याला जो रेशो द्यावा लागेल हा न्यू रेशो याच्यामध्ये द्यावा लागेल. न्यू रेशो, आता या रेशोला आपण काय नाव दिलेलं आहे? ओल्ड रेशो. ओके, हे आलं ओल्ड रेशो. आता पुढे जो झालेला आहे या दोघच पार्टनर राहिले. कंटिन्युइंग पार्टनर्स कोण कोण राहिलेले आहेत? घोलू आणि मोलू. यांचा रेशो किती राहणार त्याच्यामध्ये? मग घोलू आणि मोलू मध्ये पण 1:1 चाच रेशो त्याच्यामध्ये राहिला. मग हा 1:1 चा रेशो मध्ये पुन्हा 3,000 रुपये प्रॉफिट झालं. तर आता घोलू 1,500 घेणार आणि मोलू 1,500 रुपीज घेणार याच्यामध्ये. ओके, जस्ट एक हा न्यू रेशो झाला. हा कोणता रेशो झाला? न्यू रेशो. Suppose there will be a profit of ₹3,000 in first case. They distributed profit among 3 partners ₹1,000 each. But in second case, Golu and Molu are partners. They shared profit ₹1,500 each. या पद्धतीने प्रॉफिट ते डिस्ट्रीब्यूट करून घेतील. पुन्हा रीड करू शकतात. सपोज देअर विल बी अ प्रॉफिट ऑफ ₹3,000 in first case. They distributed profit among the partners ₹1,000 each. But in second case, Golu and Molu as partner they share profit ₹1,500 each. या पद्धतीने ते प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट करून घेतील. ओके, मग या केसमध्ये पुन्हा न्यू रेशो कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायचा? आता या केसमध्ये आपल्याला न्यू रेशो दिलता. जे एक्झाम्पल आपण घोलू मोलू आणि डोलूचं घेतलं होतं याच्यामध्ये त्यांनी न्यू रेशो दिलता अगोदरच आपल्याला. त्याच्यामध्ये सॅक्रिफायसिंग गेन रेशो काढायचा राहिला होता. ओके, पहा ऍडमिशन मध्ये सॅक्रिफायसिंग रेशो आणि रिटायरमेंट मध्ये गेन रेशो हे दोन रेशो आपल्याला लक्षात ठेवावे लागतील याच्यामध्ये. ओके, मग द न्यू रेशो इन विच द कंटिन्युइंग पार्टनर्स डिसाइड टू शेअर द प्रॉफिट अँड लॉसेस इज नोन ॲज अ न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो. न्यू रेशो म्हणजे काय? द न्यू रेशो इन विच द कंटिन्युइंग पार्टनर जसं की आपण याच्या अगोदरचं एक्झाम्पल घेतलं तर ढोलू अँड मोलू गोलू अँड मोलू हे दोघं जण कंटिन्युइंग पार्टनर होते. ओके, आणि डोलू हा रिटायरिंग पार्टनर होता. हा आपल्याला जो विचार करायचा आहे तो इथं विचार करताना हा फक्त कंटिन्युइंग पार्टनरचा करायचा, कारण रिटायरिंग पार्टनरचा पण शेअर आपल्याला द्यायचा आहे. जे काही ओल्ड प्रॉफिट्स असतील, ओल्ड लॉसेस असतील, ज्या प्रकारे आपण पाहिलेले अॅक्युमुलेटेड प्रॉफिट, अॅक्युमुलेटेड लॉसेस हे संपूर्णपणे आपल्याला त्यांच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करून द्यायचं ओल्ड पार्टनर्समध्ये. आणि हा ढोलू ओल्ड पार्टनर्समध्ये येतो. मग यांच्यामध्ये हा प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट केल्यानंतर मग आपण ढोलूचा रेशो सगळा कॅल्क्युलेट केल्यानंतर ढोलूला किती अमाऊंट द्यायची हे नंतर डिसाईड करणार. ते आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. परंतु न्यू रेशो म्हणजे काय? जे कंटिन्युइंग पार्टनर्स आहेत हे कंटिन्युइंग पार्टनर्स पुढे किती शेअर करून घेणार आहेत, त्यांच्यामध्ये कोणता रेशो राहणार आहे हे डिसाईड करणं म्हणजे न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो. ओके, पुढचा पार्ट याच्यामध्ये एक्झाम्पल ए बी अँड सी शेअर प्रॉफिट्स अँड लॉसेस इन द रेशो ऑफ 4:2:1. हा ओल्ड रेशो झाला यांचा. ए बी अँड सी, ए बी सी हे तिघ जण पार्टनर होते, यांच्यामध्ये रेशो होता 4:2:1. इफ बी रिटायर्स, बीचा शेअर किती होता इथं पहा 2. ओके, 4:2:1. इफ बी रिटायर्स व्हॉट विल बी द न्यू रेशो? आपण हा 2 कट करूयात. पहा एकदम सोपं याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करणं. हा 2 कट केल्यानंतर 2 वरती मी कर्सर ठेवलेला आहे. राहिले किती आपल्याकडे 4:1. चला कॅल्क्युलेट करून पाहूया त्याला. ओके, आन्सर द न्यू रेशो ऑफ ए अँड सी इज 4:1. इट इज कॅन्सलिंग ऑफ बीचं शेअर. बीचा शेअर किती होता 2. बीचा शेअर कॅन्सल करून जो न्यू रेशो येणार, जो पार्ट राहणार आहे तो आहे आपला न्यू रेशो. 4:1 मीन्स 4/5 अँड 1/5. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल एक्स वाय अँड झेड शेअर प्रॉफिट्स अँड लॉसेस इक्वली मीन्स 1:1 हा रेशो त्यांच्यामध्ये आहे. झेड रिटायर्स अँड हिज शेअर इज अक्वायर्ड बाय एक्स अँड वाय इन द रेशो ऑफ 3:1. पहा थोडंसं किचकट प्रॉब्लेम दिलेला आहे. काय सांगितलं? एक्स वाय अँड झेड हे तिघ जण पार्टनर आहेत. 1:1 हा रेशो आहे आणि जो झेडचा रेशो होता 1/3 हा 1/3 रेशो 3:1 मध्ये डिस्ट्रीब्यूट करून घेतला एक्स आणि वायने. म्हणजे 3/4 into 1/4 1/3 अँड 1/4 into 1/3 हे काय सांगितलेलं जर समजलं नसेल तर पुढे कॅल्क्युलेट द न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो. आन्सर कॅल्क्युलेशन ऑफ न्यू प्रॉफिट शेअरिंग रेशो. पहिली स्टेप ओल्ड रेशो x:y:z इज इक्वल टू 1:1 मीन्स 1/3. हा पहिल्यांदा जो दिलेला डेटा आहे तो लिहून घेतला आपण त्याच्यामध्ये. झेड शेअर इज अक्वायर्ड बाय एक्स अँड वाय इन द रेशो ऑफ 3:1. आणि झेडचा शेअर कोणी अक्वायर्ड केला? एक्स आणि वाय ने. कोणत्या रेशोमध्ये अक्वायर केला? 3:1 च्या रेशोमध्ये.
एक्सेस गेन रेशो इज इक्वल टू एक्सचा फायदा किती झाला 1/3 बाय 3/4. कशाच्या 1/3? 3/4च्या 1/4. ओके 1/3चा किती पार्ट घेतला त्यांनी 3/4 घेतला. ओके 3:1 रेशो मध्ये घेतलं होतं नाही तर हा 3/4 3 कोणाचा एक्सचा पार्ट होता. ओके मग 1/3 इंटू 3/4 इज इक्वल टू 3/12. ओके म्हणजे गुणाकार केलेला आपण 3 एके 3 आणि 3 चौक 12 अंश अंशाचा आणि छेदा छेदाचा जसं की न्यूमरेटर इंटू न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर इंटू डिनॉमिनेटर. ओके नेक्स्ट वायज गेन रेशो इज इक्वल टू 1/3 इंटू 1/4 इज इक्वल टू 1/12. दॅट इज म्हणजे हा रेशो त्याच्यामध्ये मिळालेला आहे आणि हा न्यू रेशो एक्स इज इक्वल टू 1/3 प्लस 3/12 हा न्यू रेशो. कारण एवढा गेन रेशो ऍड करायचा जो ओल्ड रेशो होता त्याच्यामध्ये गेन ऍड केल्यानंतर आपल्याला न्यू रेशो मिळेल. मीन्स 1/3 प्लस 3/12 इज इक्वल टू 7/12. क्रॉस मल्टिप्लिकेशन होणार याच्यामध्ये. ओके जे काही कॅल्क्युलेट करून आल्यानंतर क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर जे काही आन्सर येईल ते 7/12 येईल. त्याच्यामध्ये वायचा गेन रेशो न्यू रेशो काय येणार 1/3 प्लस 1/12 इज इक्वल टू 5/12. तर हा होता न्यू रेशो कोणाचा तर एक्स आणि वायचा. म्हणजे यांच्यामध्ये न्यू रेशो किती आलेला आहे 7:5. हा झाला न्यू रेशो एक्स आणि वाय मध्ये. एक्झाम्पल नंबर सेकंड XYZ आणि एक्झाम्पल नंबर फर्स्ट AB अँड C मध्ये 4:1. कारण आपण याच्यामध्ये डायरेक्ट कॅन्सलिंग केलेलं आहे. याच्यामध्ये गेन रेशो दिला नाही. जिथं गेन रेशो दिला जाणार नाही म्हणजे डिस्ट्रीब्युशन रेशो किती घेणार त्याच्यामध्ये दिला जाणार नाही त्या केसमध्ये आपल्याला फक्त कॅन्सलिंग ऑफ शेअर्स रिटायरिंग पार्टनर शेअर कॅन्सल करून आपल्याला तो न्यू रेशो मिळून जाईल. हा परंतु ज्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला त्यांचा डिस्ट्रीब्युशन रेशो म्हणजे जो रिटायरिंग पार्टनर होतोय त्या रिटायरिंग पार्टनर जाताना जो पार्टनरचा ते रेशो आहे तो रेशो दोघ जण कोणत्या रेशो मध्ये वाटून घेणार हा रेशो दिल्यानंतर आपल्याला ह्या प्रोसेसने जावं लागेल. ओके जाऊया पुढच्या स्लाइडकडे. गेन रेशो. गेन रेशो म्हणजे काय The ratio in which the continuing partners acquire the share of retiring partner is called gain ratio. ज्या रेशोमध्ये ते रिटायरिंग पार्टनर गेल्यानंतर ते प्रॉफिट वाटून घेणार त्या रिटायरिंग पार्टनरचा प्रॉफिट वाटून घेतला. जसे की गोलू मोलू अँड डोलू मध्ये एक्झाम्पल घेतलं होतं 1:1. पहिल्यांदा 3,000 रुपये प्रॉफिट झाला. 3 जणांना 1,000 मिळत होते. हा डोलू रिटायर झाल्यानंतर गोलू आणि मोलू राहिले. ओके गोलू आणि मोलू राहिले. गोलू आणि मोलू राहिल्यानंतर याच्यामध्ये पुन्हा 3,000 रुपये प्रॉफिट झाला. याला 1,500 मिळाले याला 1,500 मिळाले. म्हणजे या दोघांना एक्स्ट्रा किती मिळाले पहिले 1,000 रुपये मिळत होते. वरील 500 हे 500 कोणाचे हा जो डोलू गेलेला आहे डोलू जाताना 1,000 रुपये सोडून गेलता त्या 1,000 रुपयामधले 500 एकाला मिळाले 500 दुसऱ्याला मिळाले. हा जो वरचा 500 रुपये आहे हा रिटायरिंग पार्टनर गेल्यामुळे हा जो वरचा बेनिफिट कंटिन्युइंग पार्टनरला मिळणार आहे यालाच आपण गेन रेशो असं म्हणतो. ओके तर बघूयात गेन रेशो. द रेशो इन विच द कंटिन्युइंग पार्टनर्स acquire the share of retiring partner is called gain ratio. Okay, it is normally used to write off goodwill created or raised to the extent of retiring partner share only. Okay, हा नॉर्मली कशासाठी वापरला जातो तर इट इज नॉर्मली युज्ड टू राईट ऑफ गुडविल क्रिएटेड और रेज्ड. गुडविल राईट ऑफ करण्यासाठी किंवा गुडविल रेज करण्यासाठी टू द एक्सटेंट ऑफ रिटायरिंग पार्टनर शेअर्स. पार्टनर जाताना ज्या वेळेस आपल्याला गुडविल रेज करावी लागत असेल त्या केसमध्ये आपल्याला इथं कॅल्क्युलेशन करणं गरजेचं असतं. ओके गेन रेशो इज इक्वल टू न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो. पुन्हा एकदा गेन रेशो इज इक्वल टू न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो. आणि ऍडमिशन मध्ये आपण कसं पाहिलं होतं ओल्ड रेशो मायनस न्यू रेशो इज इक्वल टू सॅक्रिफायसिंग रेशो. सॅक्रिफायसिंग रेशो इज इक्वल टू ओल्ड रेशो मायनस न्यू रेशो. रिव्हर्स कॅल्क्युलेशन होतं यांचं. आणि न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो केल्यानंतर आपल्याला गेन रेशो मिळतो. एक्झाम्पल AB and C are sharing profits and losses in the ratio of 4:3:2 be retires and A and C share future profit equally. Calculate gain ratio. हा गेन रेशो पाहून घ्या. न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो. एज गेन इज इक्वल टू 1/2 मायनस 4/9. कारण नवीन रेशो काय झालेला आहे इक्वली झालेला आहे. न्यू रेशो मायनस ओल्ड रेशो. ओल्ड रेशो किती होता 4/9 इज इक्वल टू 1/18 इज द गेन रेशो. अँड सीज गेन रेशो इज इक्वल टू 1/2 मायनस 2/9 इज इक्वल टू 5/18. सो दॅट्स द गेन रेशो 1:5 इज द गेन रेशो. व्हिडिओ स्टॉप करून हे पूर्णपणे नोट डाऊन करून घ्या. मी तुम्हाला आधीपासून सांगतो की व्हिडिओ स्टॉप करत तुम्ही राईट डाऊन म्हणजे नोट डाऊन करत चाललं पाहिजे तुम्ही. ओके याच्यासोबत तर जाऊयात पुढच्या पार्टकडे. याच्यामध्ये पुढचा पार्ट आपल्याला याच्यामध्ये संपलेला आहे. पुढचा पार्ट आपण घेणार आहोत गुडविल वरती.
गुडविल कशा प्रकारे करायची, त्याच्या ॲडजस्टमेंट कशा प्रकारे करायच्या, गुडविलची ट्रीटमेंट काय ना, मेजरमेंट ऑफ गुडविल. ओके, व्हॅल्युएशन्स, मेथड्स ऑफ व्हॅल्युएशन ऑफ गुडविल आपण ॲडमिशनमध्ये पाहिलेले आहेत. त्याच मेथड इथं पण येणार. ज्या मेथड आपण ॲडमिशनमध्ये पाहिलेल्या आहेत त्याच मेथड इथेही येणार आहेत. इथं चेंज होणार नाही. फक्त ॲडमिशनमध्ये आपण जे पाहिलं मेथड ते येणार, फक्त तिथल्या ट्रीटमेंट वेगळ्या आणि इथल्या ट्रीटमेंट वेगळ्या. म्हणजे ट्रीटमेंट ऑफ गुडविल, गुडविलची विल्हेवाट कशा प्रकारे लावायची, वाटून द्यायची, रेज करायची, राईट ऑफ करायची. तिथं आपण काय करत होतो म्हणजे प्रीमियम मेथड आणि व्हॅल्युएशन मेथड होते. आता इथं फक्त व्हॅल्युएशन मेथड राहील का पाटील, प्रीमियम मेथड इकडे येणार नाही. पण याच्यातले प्रकार वेगळे आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये जाणून घेणार आहोत, त्याच्याबद्दल समजून घेणार आहोत. SMG प्रोफेशनल अकॅडमी व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखीन जर कॉमर्सचे असेच काही फ्रीमधले व्हिडिओ लेक्चर पाहिजे असतील तर व्हिडिओ सरळ चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. परंतु मॅक्झिमम व्हिडिओ जे इम्पॉर्टंट टॉपिकवरती आहेत ते आम्ही प्रायव्हेटमध्ये पुट करणार आहोत. म्हणून तुम्हाला व्हिडिओ सबस्क्राईब करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती हाय म्हणून पाठवा, आय एम न्यू स्टुडंट म्हणून पाठवा. तुम्हाला ती लिंक तिथं शेअर केली जाईल. ओके, विथ टर्म्स अँड कंडिशन्सनुसार. धन्यवाद.